नमस्ते. आज माझी बहीण तुम्हाला आहे ना डांब्याची बटाट्याची आणि त्याच्यात काजूच्या बिया टाकून भाजी बनवते. आता बघा तुम्ही ती कशी बनवते ती. आणि बाईचं आता जेवण छान असतं ना. हा छान असते जेवण. आता पहिला तेलामध्ये कांदे टाकलेत ना आपण. कांदा टाकले. बाई कांदे किती घेतले आपण? 2 घेतले. 2 ना. बाईला जरा कॅमेरा वरती मारायला लागतो, हाईट जास्त आहे. हा ती जरा उंच आहे आमच्यामध्ये आहे ना, गरमीमध्ये ती उंच आहे. असा मी एक क्वेश्चन विचारू शकतो ना, तुमच्या फॅमिलीमध्ये हायटेड कोण आहे? हायटेड भावंडामध्ये तू म्हटलंस ना, 2 भावंड माझी उंच आहे. हां, मी आणि दुसरा एक भाव माझा उंच आहेत का? हा उंच आहे. बाकी आम्ही सगळे सेम आहे. तिकडे कांदा आपण हे करून झाकण मारलाय ना. हा, अजून एक प्रश्न विचारतो आता, जे मला दिसलं. पहिलं भाजी कंप्लीट करूया. आता ह्याच्यानंतर बाय काय टाकायचं आपल्याला? कांदा टाकलाय ना, हा कांदा टाकलाय. आपण झाकून का ठेवला त्याला कांदा? गरम पडलं गरम नरम. लाल तिखट टाकायचं. तिखट आहे मसाला. म्हणजे आपल्याला जसा हवा तसा टाकायचं. तिखट असला तर कमी टाकायचं, तिखट नसेल तर जास्त टाकायचं. तिखट मसाल्यानंतर हळद. गरम मसाला. एक प्रश्न विचारतो त्याला, तुम्ही टाकताय ना, भरवायला कोणाला लागायचा? भरवायला म्हणजे ही लहान होती ना, तिला सगळं भरवायची, सगळी तिला भरवायची. मार कोणी सर्वात जास्त खाल्लाय? नाही मार पण नाही खाल्ला. नाही ना. नाही, कोणाला वेळच नव्हता मारायला एकमेकांना. सगळी सारखी ना. आणि आता जेवण कोण टेस्टी बनवतं? टेस्टी म्हणजे सर्वांनाच जेवण येतो. सर्वच छान बनवतं, एकदम भारी बनवतं. हे बघा आवाज आला बघा. आवाज येतोय ना बाहेरून. हे काजू टाकलेत आपण. काजू टाकले. मसाल्यानंतर काजू, मग आपले टोमॅटो. टोमॅटो किती घेतले बाय? 1 टोमॅटो घेतलाय. 1 टोमॅटो. आता नंतर आपले, ह्याला काय म्हणता तुम्ही? डांबे. आपण याला मुंबईमध्ये शेंगा म्हणतो ना मम्मी? शेवग्याची शेंगा बोलतो. शेवग्याची शेंगा. इथे पण बोलतात, पण पहिले जास्त डांबे बोलायचे. हा, डांबे. आणि बटाटे टाकले ना आपण. आता या डांब्यावरून आठवण झाली, खिराच्या बागेत म्हणजे आमचं खेडेगाव ना, म्हणजे तिथे असं काही जास्त नाही. भाजीपाला म्हणजे आपल्या घरामध्ये जे पिकणारे असतं ना दारामध्ये, त्याच्या भाज्या असायच्या. असेच आमच्याकडे पाहुणे आले एकदा, तर म्हणजे घरात काय बोलतात, आमची आई काय बोलली, ते पाहुणे निघाले, त्यांना वाटलं काय ह्या खेडेगावात खायला आहे जेवण, तर काय असणार. तर ती आमची आई काय बोलली, थांब म्हणतात डांब्याची भाजी शिजताय. तर त्याने काय ऐकला, त्या माणसाने काय ऐकलं, पाहुण्याने भेंड्याची भाजी शिजते आहे. तर त्यांना वाटलं काय भेंड्याची भाजी खायची रोज रोज, असं म्हणून ती निघाली. तरी पण आमच्या आईने आग्रह केला, पण पुण्यात येऊन बघतात तर भाजी काय, डांब्याची. अरे वा. हा, म्हणजे डांबा, वांगा आणि पावटा ही भाजी होती. म्हणजे तुमचं जेवण तर लय मस्त आहे. डांब्याची भाजी, ते शेवग्याच्या शेंगा ना त्यांच्या गावामध्ये नाही व्हायचे. ते भेंड्याची भाजी आधीच खाऊन खाऊन ती माणसं कंटाळलेली. आणि हे जांभळ्याची झाडं आमच्याकडे माहेरी आमच्या 2-3 झाडं होती मोठी. 2-3? हा, 2-3 झाडं होती. बापरे, आता किती महाग झालेत ते. आता किती महाग आहे. लय महाग. आता 5 रुपयाला एक असतं कधी कधी मम्मी. आता कोकणातली स्पेशल आपली डांब्याची भाजी जी नाही, डांबा, पावटा आणि वांगा, बटाटा, ही खास आपली कोकणातली भाजी. अजून एक प्रश्न आता दिसून येतोय, तुमच्या तिघांमध्ये किंवा भाऊ बहिणींमध्ये शांत कोण असायचा? शांत म्हणजे कोण, तशी सगळी सेमच होतो. सर्व सेम का? हा, ती एक शांत आहे. हा, त्यांच्यावरून विचारतो. घाबरतात कोण डॉक्टरना जास्त? ती बहीण 2 नंबर बहीण आमची. ते आता व्हिडिओ बघतील मग. एकदा काय झालं, कान दुखत होता तिचा आणि तिला डॉक्टरकडे न्यायचं होतं. ती जायची नाही, मला कान कापून टाकतील म्हणून अशी म्हणायची. अजून पण डॉक्टर अजून पण ती जात नाही. आम्ही दाखवू त्यांना पण व्हिडिओ मध्ये कधीतरी. ती तुम्हाला कढी करून दाखवेल, ताकाची दहीची कढी. ते छान बनवतात का? छान बनवते. आमच्यापेक्षा जास्त. माझी मुलं तर आवडीन खातात. तर आमची पण. मग आपण तर बोलूयात मम्मी त्यांना मग बनवायला. आता काय बनायचं त्यांना? ताकाची कढी बनवून द्या. ताकाची नाही, दहीची कढी. दहीची कढी. दही पासून. ठीक आहे. असं साफसफाई चकाचकचं काम कोणाचं असतं? हिजत ना. मला स्वच्छ पाहिजे असं. हा, हे पसारा नको ना असा. पसारा नाही पाहिजे. हा, आता याच्यामध्ये एवढं पाणी ठेवायचं. हा बघू, एवढ्या लेवलला ना. आणि झाकण ठेवायचं आणि त्याच्यावर असं पाणी ओतायचं. अशी भाजी आपण कुकरला करू शकतो का? मग 2 शिट्या करायच्या. मग कुकरला लवकर होऊ शकते ना. हो. आता या भाजीला किती वेळ लागणार अजून? 10 मिनिटं हवी. 5-10 मिनिटं. बटाटे शिजला का त्याच्यावर शेवग्याची शेंग
पण शिजते. काजू बरं आहे. हा आणि गॅस कसं ठेवायचा आपल्याला? फुल गॅस ठेवायचा. फुल गॅस. एकदम फुल. आणि बाबी राजमाची भाजी बनवणार आहे. हे राजमा आहे ना रात्री भिजत ठेवले होते आणि आता कुकरला आहे ना 4 शिट्या करून घेतलेल्या आहेत. हम्म. आणि आता तिथे मसाला वाटते. ते मसाल्यामध्ये काय काय घेतलंय ते तुम्ही बघा. एक कांदा घेतलाय, भाजून झालाय. हम्म. कोथिंबीर घेतली आहे, 3 मिरच्या, जरासं आलं, लसूण ह्यातली आपल्याला जराशी फोडणीला घ्यायची एवढी, आणि बाकी वाटपाला. एक टोमॅटो घेतले कापून, आणि खोबरं आहे. हे सुकं खोबरं आहे आणि हे आपलं ओलं खोबरं आहे. तुम्ही कुठचंही घेऊ शकता, भाजून घ्यायचं पण आता मी हे सुकं खोबरं भाजून घेते. हा कांदा झालाय, कांदा काढते. आता खोबरा भाजून घ्यायचं. इथे राजमाच्या भाजीसाठी इथे कांदा खोबरा सगळं भाजून घेतलाय. हम्म. आता हे वाटून घेऊन तुम्हाला भाजी करून दाखवेल. वाटताना पाणी टाकायची गरज आहे हा पाणी टाकायचं आहे. थोडं ना. आपल्याला वाटताना टोमॅटो पण घ्यायचं. नाही. एवढं आपण घेतलं तेवढंच ना. बघ मी हे तोडला. तुला अर्धा इकडे दे. नको तुम्ही खा. दर इकडे केळ्या खाण्याचा कार्यक्रम चालू आहे. दर शेअरिंग. आम मोकळा करून सांगायचं त्यांना. अंग कसा मोकळा करायचा बाबे? तुम्ही चालले कुठे पण? लसूण का सांगते तू? हे झालं आपलं वाटप करून. तोपर्यंत तेल ठेवूया तापत. पहिलं तेल ठेवलंय तापत. तोपर्यंत एकाच भांड्यात सगळे आधी मसाले काढून घ्यायचे आणि मग एकदाच टाकून हे करायचे. मग ते एक एक टाकलं की करपतो ना मसाला. फास असला गॅसची, म्हणून एका भांड्यात पहिला मसाला काढूया लालवाला. आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं मसाला घ्यायचा. आपण लाल मसाला घेतलाय. हळद, हळद आणि हा गरम मसाला. गरम मसाला. इथे तेल झालंय तापलंय. लसूण टाकायची. आम्ही नेटवरनं बघितलं. मग खूप केस तरी बनतो. हवा येते काय ते पण बसून? हवा मस्त येते. तर तुझ्या पप्पाची आठवण आली. कोणाला? हे यांच्यासाठी हे बनवलेलं ना असं झुला बिला लावायचा होता हे. हा तुम्हाला लोकांना पप्पासाठी. बसायला. मग आता ती आपली असते तर म्हणतात आता हवा खात बसली असते. झोपले असते ते. झोपली असते. हे आपलं तेल आता तापलंय. लसूण टाकून झाले. आता हे मसाले घेतलेत ना तेच टाकायचे. हे टोमॅटो कापले ना एक, ते आता टाकायचं मसाल्यात. आपण टोमॅटो किती घेतले? एक घेतलंय कापून. टोमॅटो टाकून आपल्याला अर्धा मिनिटं झालं ना. झाले. आता हे वाटप टाकायचं. टाकून ठेवायचं. किती वेळ? नाही झालं, वास नको ना जायला ती पहिली, म्हणून 1 मिनिटाचं ठेवायचं. आता हे शिजवून घेतलंय, म्हणजे वाटप कट करून घेतलाय. आता हे राजमा टाकायचे आणि मीठ टाकायचं शेवटला, आणि एक उकळी काढून बंद करायचं गॅस. हे पाणी जे आपण घेतलं ना उकडवायला, ते टाकायचं नाही पाणी ह्याचं, त्यासकट घ्यायचं. भाभी अशी आता तुला रेसिपी रागात एक्सप्लेन करायची असेल तर कशी करशील? काय बोलणारच नाही. आणि हसून? आता सगळं हां. तर ह्याला तरी पण आता किती मिनिटं? जरा पाणी टाकायचंय आणि मीठ. ह्याच्यात मी वाटप म्हणजे जास्त नाही टाकलं, कारण ते राजमा आधी असे हे असतात ना गरीब सारखे असे असतात, म्हणून वाटप टाकलं की अजून जास्त असं घट्ट घट्ट होतं, म्हणून कमी टाकलंय. आणि आता शेवटला मीठ टाकायचं. एक उकळी काढून गॅस बंद करायचं. झाली मग. पाणी आणू का माझं? बाय ढवळून दाखव तुझी भाजी. आता ही बघा आमच्या मावशीने बनवलेली भाजी बघा. डांब्याची भाजी. सुगंध छान येतो ना डांब्याचा. डांब्याचा सुगंधच येतो ना एकदम छान वेगळा. होय. तर वाढून पण दाखवतात आपल्याला. शिजलेत व्यवस्थित. शिजले, मस्त शिजले. ही आपली डांब्याची, डांबा, वांगा आणि काजूच्या बियाची. बटाटा आहे ना त्यात? बटाटा पण आहे. आता आमच्या मावशीने भाजी कशी बनवली, मावशी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा. हा. मावशी जर कमी बोलतात तर त्यांना कमेंटमध्ये सांगा जास्त बोलायला.
हा इकडे बघा. डॉग पण आले जेवायला. हो बघितले ना मी इकडे. आज मेन्यूमध्ये काय काय आपल्या थालीमध्ये काय काय आहे आधी थाली वाढल्यावर माहिती पडेल. आता बघा इकडे आम्ही सर्व जेवायला बसलोय. आता बाबींनी आपल्याला जी भाजी बनवली ती दाखवूया आपण. भेंड्याची ही मसाल्यातली भाजी. मसाल्यातली भेंड्याची भाजी बघा कशी एकदम छान दिसते. आणि हे ते राजमा केलेलं ना. राजमा आपण केलं, ही पण रेसिपी बाबांनी बनवली आहे. आणि आपल्या थालीमध्ये अजून एक डिश आहे हे बघा. तिथे आमच्या थालीमध्ये बघा काय काय आहे. भेंड्याची भाजी मसाल्यातली, आपली कसली भाजी बाई, डांब्याची. काजू टाकून केलेली. काजू टाकून डांब्याची भाजी, चटणी, राजमाची. राजमाचं काय बनवलं आहे राजमाची पण उसळ बनवली आहे. आणि आपला भात आणि हा ठेचा ठेवलाय. ठेचा ठेवला. आणि इकडे बघा सर्व बसले आहेत फॅमिली. या तुम्ही पण सगळे जेवायला. हे बघ डांबे ना पुन्हा हां हे असे खायचे हा? असे दाताने ओढायचे. हां पूर्ण ज्यूस बाहेर काढायचा. ऊसाचा ज्यूस कसा असतो हवी तसा. राजमाच्या भाजीची टेस्ट आहे ना, आपण जे वरण्याची भाजी करतो ना आपण, हम्म, वालाची भाजी तशी लागते. हम्म. अशी तुम्ही पण बनवा अशी कधीतरी राजमा आणून. हा आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि माझी फॅमिली कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये लिहा. आणि आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. हां आणि जेवायला आहे आमच्याबरोबर. जेवायला या.